परत वाढली बारी उद्या आजू महिना चाहियो होय ना ह्या काय होता पाणी झोलले म्हणते बागचा त्याला इथे आवडल्या असेल वाटतं आणि गहू का गोड लावून बारीक म्हटले सब चीज ना बनाई दूंगा ये ना आज 1000 बनाई दूंगा और ये तो मतलब बिजली अगले बजाया है कि छोटा बाहर भाजा और टावर
झालं